जेव्हा मी इथे आली तेव्हा त्या झाडांची अवस्था खूप खराब होती. केळी आहेत ना धरलेली, अरे बा कसे घडच्या घड धरले. आणि कालच आहे ना अशी भली भली मोठी मोठी झाडं पण गळून पडतात. असं मुळाशी टाकते, आता 2-2 मग टाकते. हा ना, आम्ही भाजीसाठी आणला होता फणस. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आपली बघा सकाळ झालेली आहे. डबा वगैरे बनवून झालेला आहे, पॅकिंग पण करून झालेलं आहे. म्हणजे आता भोप्यात जाईल, एक 5-10 मिनटात निघेल कामाला जायला. आणि श्रद्धाला सांगितलं तर 2-3 भाकऱ्या कर म्हणजे आमच्यासाठी. त्याच्यामुळे झालं तिच्या करून, आता ते पाणी तापत ठेवते. तर आज माझं गार्डनचं काम करायचं म्हणजे कटिंग वगैरे करायचं. झाडं काय काय ह्या बघा कटर घेतलं आहे. आपलं जे जायचं झाड आहे ना इथे, ते थोडीशी पानं ना अशी करपल्यासारखे झालेले आहेत. त्याच्यानंतर थोडंसं कटिंग करते. आणि हळदीचं पाणी मला वाटतं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पण दाखवलं होतं, हळद उकडताना आणि ते पाणी निघालं होतं, ते तसंच मी ठेवलं होतं. आणि ते पाणी आता सगळं झाडांना स्प्रे करणार किंवा मुळाशी टाकणार. आता म्हणजे काल मी कुणालच्या बाबांना फोन लावला होता ज्यावेळेस हळद उकडून झाली ना त्याच्यानंतर, आणि मी त्यांना विचारलं की ते पाणी काय करू म्हणून. कारण मागच्या वेळेस जेव्हा मी हळद ना उकडली होती ना त्यावेळेस त्यांनी ते पाणी ना यूज केलं होतं झाडांसाठी. ही गोष्ट माझ्या लक्षात होती. तर त्यांनी सांगितलं ते पाणी आहे ना झाडांना घाल. म्हणजे आता ते पाणी बघा निघालं ना, त्यात अजून थोडंसं साधं पाणी ॲड करायचं आणि आपण ते स्प्रे पण करू शकतो पानांना वगैरे, आणि मुळाशी पण टाकू शकतो. तर ह्याचा उपयोग पण मी तुम्हाला सांगते की मुंग्या वगैरे बघा लागतात ना मुळाशी वगैरे, तर किंवा कीडबीड लागते, तर या हळदीच्या पाण्यामुळे ते सगळं म्हणजे दूर होतं. त्याच्यामुळे ते एक पण करायचं तुम्हाला मी दाखवीन थोडंसं करते वेळी. आणि झाडं सांगते, आपली गार्डनमध्ये झाडं फुलझाडं वगैरे इतकी छान झालेत ना. जेव्हा मी इथे आली तेव्हा त्या झाडांची अवस्था खूप खराब होती. म्हणजे ते बघितलं ना मला इतकं वाईट वाटत होतं ना. आणि आत्ता ती इतकी छान झालेली आहेत, म्हणजे त्यांना कळ्या वगैरे आलेल्या आहेत. काही नाही करत मी, फक्त साफसफाई केलेली आहे आजूबाजूचं, आणि थोडंसं शेणखत वगैरे टाकलं आहे, राख वगैरे टाकलं आहे, आणि रोजच्या रोज जरा पाणी वगैरे देते. 1 मिनटं. तर हे भाग्या शिरू ना मस्ती करत होते, त्यांच्या भुंकण्याचा आवाज आला म्हणून मग मी जरा थांबले होते मध्येच. तर काय म्हणत होती, बागेचं सांगत होती. तर आत्ता आपली जी फुलझाडं वगैरे आहेत ना, सगळीच झाडं आता आपली एकदम छान झालेली आहेत, कारण त्यांना वेळच्या वेळी पाणी वगैरे सगळं आता मिळतं आहे. आणि म्हणजे कळ्या वगैरे पण आल्या आहेत, तुम्हाला मी दाखवते थोडंफार बघूया आपण. चला, त्याच्यामुळे आज विचार केला की मी की नाही तुम्हाला गार्डनचं सगळं दाखवते जास्त करून. आणि हे बघा, हे झाड ना आपलं तुम्हाला हे पण कटिंग करायचं आहे. जाईजुईचं झाड बघा आहे ना. आता जाईजुई आहे की चमेली आहे हे काही मला माहीत नाही, पण आहे चांगलेचे सुगंधित फुलं येतात तिला. मस्त अशी वेल आहे ना तयार झालेली आहे. आणि ही वेल आहे ना सारखी अशी खाली पडत. हे बघा किती वेळा मी सगळं असं लावते वर, पण सारखी खाली पडत राहते. आणि तुम्हाला माझा जुगाड पण दाखवते. जुगाड म्हणजे नेटवर्कसाठीचा जुगाड तुम्हाला मी दाखवते आज. इतका रेंजचा प्रॉब्लेम आहे, काय समजत नाही काय होतं ते. एक 2-3 दिवस झाले. त्याच्यामुळे ह्या साईडला मी आता माझा व्हिडिओ ना म्हणजे रात्री उशिरापर्यंत एडिट करून आता तो अपलोडला लावला आहे. म्हणजे माझं काम करता करता व्हिडिओ तरी होईल ना, तर भरपूर असा वेळ जातो इथे. खूप प्रॉब्लेम होते 2-3 दिवस झाले, म्हणून ही गोष्ट मी ना तुमच्याशी शेअर करते. चला दाखवते. आवाज घ्या. मला वाटतं भारद्वाज पक्षी आहे ना, त्याचा असा आवाज. आज सकाळ सकाळी आम्ही इतके छान छान पक्षी इथे बघितलेले आहेत, पण तेव्हा मी कामामध्ये बिझी होते, त्याच्यामुळे मग राहून गेलं. हॉर्नबिल असे मस्त असे जवळून आहे ना उडत उडत जातात. किती असे असं वाटतं की आता आपण पकडू, इतके जवळून जातात. भाग्या आणि शेरू आहेत ना, त्यांना पकडायला धावतात, म्हणजे अशी उंच उडी मारतो. हा आपला शेरू आहे ना तो. बघा आवाज घ्या पक्षाचा. तर ही बघा, ही आपली जास्वंदीचे वगैरे झाडं आहेत. तर सगळ्यात आधी तुम्हाला हे झाड दाखवते. त्याला अजिबात कळी वगैरे काही नव्हतं, पानं वगैरे पण सगळे सुकले झाले होते. आणि आत्ता बघा, हे बघा आता हे 2 दिवस झाले ना फुलं वगैरे येत आहेत. थोडी थोडी का होईना पण सुरुवात झालेली आहे. ह्या बघा ह्या कळ्या. त्याच्यामुळे मला पण असा खूप असा आनंद होतो ह्या गोष्टीचा की झाडं आपली आता फुलझाडं वगैरे आता व्यवस्थित आहे ना होत चाललेले आहेत. जास्वंदी. आणि हे बघा, हे इथं असं जरा व्हिडिओ माझा अपलोड करून ठेवला आहे. आता कधी होतं काय माहीत नाही. आता हे बघा, हे असे करपल्यासारखं झालं आहे. तर हे अशी कटिंग वरचेवर करायची झाडांची. म्हणजे कुणालचे बाबा जे करतात ना तेच मी तुमचे सगळं शेअर करते. कदाचित कोणाला उपयोगी पडू शकतं, ज्यांना झाडांची वगैरे भरपूर आवड आहे. म्हणजे सगळ्या फुलझाडांची ना कुणालचे बाबा कटिंग करून गेले होते जाते वेळेस, त्यामुळे
त्यांना अशा कळ्या वगैरे ना आलेल्या आहेत. गुलाबाला पण एवढं मस्त झालेत ना गुलाब, पण आपले तुम्हाला मी दाखवीन. आता हे बघा, हे इकडनं ना करपलेलं झालं, काय माहिती कशामुळे ते करपलं ते. हे बघा इथे नवीन पालवी दिसते तुम्हाला फुटलेली, त्याच्यामुळे इथं वरून कटिंग करते. जितकं आपण कटिंग करू ना तितकं आपली झाडं आहेत ना अशी छान प्रकारे वाढतात, नवीन नवीन पालवी वगैरे फुटत जाते. हे बघा इथे पण ना फुटत आहेत, त्याच्यामुळे जितकं करपलेलं ना तेच मी कटिंग करते. इथे नवीन पालवी फुटते. थोडंसं लक्ष दिलं ना झाडांकडे आणि प्रेमाने केलं का सगळं होतं. असं आहे ते. हे बघा हे कसं, आत्ता तुम्हाला मी खास करून दाखवते हे झाड. आता हे ते तगर बघा असतं ना त्याचं हे रोपटं झाड आहे आणि ना एकदम ते पूर्ण असं पिवळं झालं होतं आणि त्याची वाढ पण खूप कमी झाली होती. आणि 15 दिवसामध्ये पाणी टाकलं ना त्याच्यामुळे हे झाड आता बघा असं म्हणजे वाढलेलं माहिती पडते आणि त्याला कळ्या पण बघा अशा आलेल्या आहेत. हे असं आहे सगळं. हे बघा ही पानं वगैरे तर होईल आता हे पण व्यवस्थित. पाणी नव्हतं मेन म्हणजे ह्या झाडाला, त्याच्यामुळे त्याची अवस्था अशी खराब झाली होती, पण झालं आता चांगलं होईल ते हळूहळू. तुम्हाला आता पारिजातक दाखवते. हे कुणालच्या बाबा जाताना सगळं असं कटिंग करून गेले होते आणि त्याला बघा अशी पालवी फुटलेली आहे, दिसतात हे बघा छोटी छोटी पूर्ण कटिंग. आणि आता थोडंसं काय काय पानं चुकलेलं ते पण मी आता कटिंग करून टाकलं. हे बघा हे आता आपलं गुलाबाचं झाड आहे, ते गुलाबी रंगाचं बघा डबल कलरचं गुलाब ते, हे पण बघा छान झाले. हे बघा इथे नवीन पालवी फुटले. तुम्हाला अजून एक दाखवते, कळी आलेलं दाखवते, 1 मिनिट. हे बघा हे बघा सुकल्यासारखं झाड झालं, त्याला आता कटिंग केलं. आता बघूया जगते की नाही ते, जिवंत तर आहे. हे बघा इथे हे पिवळं गुलाब बघा आपलं, त्याला आता कळी आलेली आहे बघा, दिसते. आणि मोगरा पण आपला चांगला आता बहरच चालला, म्हणजे कळ्या वगैरे येत चाललेल्या आहेत. इथे पण आले. दे त्याला पाणी, दे का पियाला. हा बघा हा मोगरा आपला किती बघा कळ्या धरलेल्या आहेत. हे सगळं हे 15 दिवसाची जी मेहनत केलेली आहे ना त्याचं हे फळ आहे. नाहीतर कटिंग वगैरे नसतं केलं, पर पाणी वेळच्या वेळी नसतं दिलं तर नसतं झालं. असं आहे ते, सुकून गेलं असतं झाडे. बघा इथे पण हा आपला गुलाब, ह्याला पण बघा नवीन पालवी फुटले. मागच्या वेळेस जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा पूर्ण झाडाने हे पूर्ण कटिंग केलं होतं, त्याला कीड लागलेली, काय त्याला म्हणतात मिलीबग काहीतरी बघा म्हणतात ना, पूर्ण झाड कटिंग केलं आणि त्यावेळेस त्यानंतर मग ही पानं बघा फुटलेली आहेत. आणि हा बघा हा आपला मोगरा, हा पण छान आता सुरुवात झालेली आहे धरायची. आता ह्याचं पण बाकी आहे कटिंग, ह्याची बाकी करायची, करूया. तुम्हाला मागे मी हे मिरचीचं रोप बघा कटिंग केलं होतं ना, ते दाखवलं होतं. पूर्ण कटिंग केलं होतं, फक्त थोडंसं म्हणजे ठेवलं होतं हिरवी पानं. आणि हे बघा त्याला आता फुलं आलेली आहेत. हे असं झाड आहे ना, सुकलं असेल किंवा कीड वगैरे लागली ना, सरळ कटिंग करून टाकायचं, आपलं झाड छान होऊन जातं. आता आपण आलो आहे केळीच्या इथे, तर केळीची झाडं पण आपली खूप मस्त आता झालेली आहेत, कारण पाणी त्यांना आता भेटतं आहे कंटिन्यू, त्याच्यामुळे. हे बघा हे असे पाईप आपण सोडलेले आहेत ना, सगळी झाडं आपली छान झाली आहेत. तिकडे ना पुदिना आपल्याला होता, म्हणजे थोडासा जिवंत होता पुदिना, तो पुदिना पण आता आपला चांगला झालेला आहे. ही घेवड्याची वेल पण आता व्यवस्थित करून ठेवलेली आहे. हे जे आपलं केळीचं झाड आहे ह्या साईडचं, हे ना एकदम सुकल्यासारखं झालं होतं. सुकल्यासारखं म्हणजे ही जी केळी आहेत ना धरलेली, म्हणजे त्यांची वाढ दिसत नव्हती होत, कारण पाणीच नाही ना. पण आत्ता हे बघा हे आपण बाहेर तिकडे पुढचं आपले पडीव आहे ना तिकडे, हा पाईप दिसतो तुम्हाला काळावाला, तो जॉईन करून इथे डायरेक्ट ह्या केळीचे टाकलेलं. त्याच्यामुळे इथे आता जे काय आपण काम करू काय केलं ना ते पाणी सगळं इथे येतं, म्हणजे पडवी धुताना आपण ते पाणी असतं ना ते सगळं इथे येऊन ह्या केळ्यांना भेटतं. त्याच्यामुळे ही आपली रोपं पण केळीची आता छान झालेले आहेत. आणि इथे नवीन कोंब पण बघा इथे फुटलेलं आहे. तर पाणी लागतं केळीच्या झाडांना भरपूर असं. आणि आपली केळीचा घड जो आहे तो पण आता हळूहळू म्हणजे माहिती पडतं की साईज आता वाढत चाललेली आहे. तर अगोदर आहे ना एकदम अशी कोमेजल्यासारखी झाली होती केळी, म्हणजे ही आपली केळीची झाडं पण आता छान झालेली आहेत. आता माझं सगळ्यात आवडीचं रोपटं, माझा कढीपत्ता, माझा जीव की प्राण, हे बघा. हे मी तुम्हाला दाखवलंच नाही ना, नाही दाखवलेलं. हे बघा किती छान. आता ह्याला मी आल्यापासून म्हणजे पाणी वगैरे तर घालतेच, पण ताक वगैरे पण मी घातलेलं आहे.
छान असं बघा तयार झालेलं आहे. तुम्ही जर का जुने सबस्क्रायबर असाल आणि ह्या रोपाची अवस्था तुम्हाला माहीत होती, पूर्ण कीड लागलेलं रोपटं होतं ते आणि एकदम छोटंसं होतं. पण तुम्ही सर्वांनीच मला काय काय सांगितलं होतं की प्रिया असं कर तसं कर, आणि त्या पद्धतीने मी केलं, ताक वगैरे दिलं आणि हे रोपटं बघा आज किती मोठं झालेलं आहे. आता ह्या रोपाची मला अजिबात चिंता नाही आहे. रोप नाही म्हणणार मी, आता हे झाड झालेलं आहे बघा छान प्रकारे. पण तरी पण अजून पण मी ना असं त्यांना ताक वगैरे काय काय घालते आता अधूनमधून. हे बघा हे असं आहे, मस्त झाले बघा, किती छान झाले. इतका आनंद होतो हे सगळं बघून. छान झाले. ते पपई बघा, पपईचं झाड मागे मला कमेंट होते की ताई तुम्ही पपईचं झाड नाही दाखवलं. तरी बघा कसे घडच्या घड धरले. आणि कालच आहे ना पपई एक ना काढलाय आपण, पिकला होता ना, आणि काल वारा आला त्या 2-3 कच्चे पपई पण पडलेले. त्याची म्हटलं भाजी वगैरे काहीतरी म्हटलं करता येईल. बघा असे लागलेत ते. आणि इथे आपण बघा एक केळ काढून लावली होती, ते पण तुम्हाला मी दाखवलं होतं. हे बघा एवढी आता मोठी झालेली आहे. चहाची पात तर तुम्हाला माहीतच आहे, तिथं दिसतेच तुम्हाला रोजच्या रोज. हे असं सगळं आहे. छान झाली झाडं आता आपली. आणि ते आपलं जाम तुम्हाला मी दाखवलं होतं ना जेव्हा आम्ही आलो तेव्हा, बहरलेला. मला वाटतं ह्या गोष्टीला झाले तर 15 दिवस तर झाले गावी येऊन आम्हाला. तर हे बघा हे जामचं झाड आपलं छान असा म्हणजे ह्या वर्षी धरलंच आहे बघा, मस्त झाले. अय्या ही बघा फुलं, मी तर पहिल्यांदाच बघते. ही बघा जामची फुलं. अय्या असं असतं काय, मला वाटलं हेच जाम आहेत का काय. ही बघा ही फळं आहेत ना, मला असं वाटलं तेच आहेत. तर ही बघा ही फुलं अशी आलेली आहेत, फुललेत. तरी मला कुणाल तेव्हा म्हणत होतं की ती फुलं ते फुलणार आणि त्याच्यानंतर ते जाम आहे ना बाहेर पडणार. हां किती मस्त झालं. ह्याला पण स्प्रे वगैरे करायला पाहिजे, कीड बीड असेल तर. वा वा कसं हे सगळं नवीन नवीन मला बघा बघायला भेटतंय. हे बघा हे आपलं हळदीचं पाणी, हे बघा हातात बघा. आता ग्रीन बालदी आहे ना, दिसणार नाही. सगळं ना मी भरपूर असं पाणी ना मिक्स करते, बालदीभर पाणी बनवून ते प्रत्येक झाडाला थोडं थोडं मुळाशी घालून द्यायचं. किंवा स्प्रे पण करणार आहे मी. एक प्रकारे काय त्याला म्हणतात, कीटकनाशक, घरगुती कीटकनाशक असा आता उपयोग हळदीच्या पाण्याचा. असं हे आपलं ना चाफ्याचं झाड. आता अशी थंडी पण आहे आणि त्याच्यामुळे पानं वगैरे गळतात. तसा बघा स्प्रे केला ना, हे बघा हे हळदीचं पाणी आपलं, काय किडे मुंग्या असतात म्हणजे असं करून मी स्प्रेच करणार आणि नंतरला फक्त थोडंसं पाणी ना मुळाशी घालते. हे सोनचाफ्याचं झाड आहे ना मामी? ते पण चाफ्याचं झाड आहे ना? 2 आहेत चाफ्याची झाडं, ते आम्हाला आवडतात ना. मी काम करता करता मामाचा फोन आलाय, तर मामाशी बोलत बसलेत. हे वाग्या कुठे पण झोपतो, कुठे पण. आता भाग्या आणि शेरू यांचा बघा नाश्ता चालू आहे. आमचा अजून नाश्ता बाकी आहे करायचा. मी थोडासा ब्रेक घेतलेला आहे. मला वाटतं 9, 9:15 वाजलेत. दोघं जण मग कशा आशेने बसलेले आहेत. रोज आता करिश्मा येते ना त्यांना खायला नाश्ता जेवण, तो बघ असं झोपला एक तिकडे जमिनीवरच. हे सगळं असं आहे. वागूला काय नाही, वागू ना बस. हा वागू खूप लबाड आहे. थंडाव्या वेळी झोपला, ते थंडावा असतो ना तिथे म्हणून. आता त्यांना भाकरी, आमच्या शेरू आणि भाग्याचं खाणं बघा. सकाळी दूध पिऊन झाले, आज भाकरी आहे आणि चिकनचं सूप असतं ना ते. भाकरी त्यांना आवडत नाही जास्त, त्याच्यामुळे अशी एकदम बारीक कुस्कर करून मिक्स करून दिली, खातील आता. हा बघ शेरू तर बघा, शेरू आमच्या तयारीतच असतं, त्याचं काही एवढं टेन्शन नाही. हा पण हा भाग्या आहे ना आपला भाग्या, हा त्याचे जरा नखरे असतात. तर माझं ना आता फवारणीचं काम चालू झालं आहे. म्हणजे जितक्या झाडांना गरज होती ना त्यात सगळ्या झाडांना मी फवारणी करून झाले. आणि आता ना हळदीचं पाणी जे ठेवले ना बालदीमध्ये ते मी टाकणार नारळाला. म्हणजे आता इथे जे आपले माड लावलेले आहेत ना त्यांना आम्ही म्हणजे खत पाणी अजून पण केलेलं नाही. आता 2 वर्ष मला वाटतं जवळजवळ होत आलेले आहेत. कुणालच्या बाबा मला काल म्हणाले की जे काही हळदीचं पाणी असेल ना ते माडाच्या मुळाशी टाक,
म्हणजे माडाच्या मुळाशी पण बघा कधी कधी ना म्हणजे असे काय म्हणतात त्याला जीवजंतूचा त्रास होतो. त्याच्यामुळे ते म्हणा की त्यांना गरजेचं आहे. बाकीची झाडं आपण म्हणजे टाकलेलं आहे हे करायला, पण ही झाडं बाकी आहेत. त्याच्यामुळे मी आता ना माडाच्या इथे जाणार आहे आणि जी काही आपले 4 ते 5 झाडं आहेत आपल्याकडे. 4 आहे ना बाहेरून म्हणजे नर्सरीमधून विकत आणलेले आहेत आणि एक जे माडाचं झाड आहे ना ते आपल्या घरी बघा तयार होतं ना तसं ते लावलेलं आहे, म्हणजे उंच आहे ते. तर त्या झाडांना आता मुळाची मी टाकणार आहे. थोडंसं तुमच्याशी शेअर करते, म्हणजे दाखवते तुम्हाला मी कसं पाणी टाकायचं आहे. म्हणजे पूर्ण असं मुळाशी जिरलं पाहिजे अशा पद्धतीने ते पाणी ना आपल्या हळदीचं सोडायचं आहे. म्हणजे मग पुढे जाऊन कधी कीड वगैरे लागायचे चान्स नाही राहणार मग आपल्या माडाला. आणि माडाच्या झाडाला पण वाळवी कीड वगैरे लागत्या, मुळा एकदम जमिनीमध्ये खोल आणि अशी भली भली मोठी मोठी झाडं पण गळून पडतात. आणि हे आम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळे ही गोष्ट आता आम्ही ना करतो. म्हणजे काय पाणी आहे ना ते माडाला सगळं टाक. हे बघा हे आपलं असं मुळाशी टाकते. आता 2-2 मग टाकते. आता माडाला कसं मीठ पण टाकतात ना, तर मीठ आता आम्ही ना बघूया आता मे महिन्यामध्ये करणार आहे. कुणालचे बाबा आले का जिरत पण आहे. पाणी वगैरे आम्ही ना भरपूर टाकतो माडांना. आमचं असतं रोज नेहमी चालू. आपण आलो तेव्हा किती पाणी. जखमेवरती कसं जखम झाली की आपण हळद लावतो की नाही, तसं आहे ते. माड आपले छान झाले. तेल लावलंस काय कोयतीला? हाताला लावलंच तेल सगळ्याला लावलं. हा घे. आम्ही करिश्मा ना फणस कापते बघा. हा ना आम्ही भाजीसाठी आणला होता फणस, पण आता एवढा मोठा फणसाची भाजी मोठा खाणार कोण, त्याच्यामुळे नाही बनवला. तर ती म्हणते पिकला असं म्हणते ती. बघूया आता कापून. पिकलं असेल तर चांगली गोष्ट आहे. काय ग पिकलाय काय ग? नाही का सफेद वाटतंय का? वास तर सुटलाय फणसाचा. फणसाचा वास सुटलाय. गरे सफेद दिसतात ग. गरे असेल सफेद वाला. हे अजून त्यांचा सीझन नाही ना. हा उशिरा पिकतो. पावसात पिकणारा फणस आहे. खाऊन बघ. पिकलाय? कच्चा आहे? कच्चा आहे तुम्ही. मग आता भाजी करू याची. भाजी होईल. हा भाजीच करा. गरे काढा आणि भाजी करा. हा मग काप मचल. कपडा द्या कपडा. तर चला मित्रमैत्रिणींनो, आता व्हिडिओ संपवायची वेळ आलेली आहे. आज सगळं झाडांचं जास्तीत जास्त तुमच्याशी शेअर केलेलं आहे. मला ना मागच्या वेळेलाच कमेंट्स होता की ताई झाडं वगैरे दाखवा तुमची, जेव्हा मी आता गावी आली त्यावेळेस. पण आपली बागेची अवस्था थोडीशी खराब होती, त्याच्यामुळे त्यावेळेस मी थांबले. मग पण आता थोडंफार तुमच्याशी शेअर केलेलं आहे. पण अजून चांगलं होईल ह्याच्या पुढे मग स्पेशल असं व्हिडिओ मी करून तुमच्याशी शेअर करीनच. खूप आनंद होतो ही बाग बघू ना. म्हणजे 15 दिवस जी काही मेहनत केलेली आहे त्याचं फळ बघा आज मिळते. म्हणजे कळ्या वगैरे आपल्या फुलझाडांना धरलेल्या आहेत. झाडांचं एक सांगते, म्हणजे जसं प्राण्यांचं असतं माणसांचं असतं तसं झाडांचं पण असतं. म्हणजे त्यांना मायेची भाषा कळते. म्हणजे जितकं मायेने प्रेमाने आपण करू ना तितकं ते पण म्हणजे त्यांची वाढ भरभराट होते झाडांची. तर हे आता मी म्हणजे आम्हाला कसं अगोदरपासून माहीतच आहे, पण आता ह्याचा अनुभव पण मी घेतलेला आहे या 15 दिवसामध्ये. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आजच्या व्हिडिओमध्ये जे काय थोडंफार तुमच्याशी शेअर केलं आहे झाडांबद्दल ते तुम्हाला आवडलं असेल अशी अपेक्षा करते आणि व्हिडिओ इथेच थांबवते. नवीन असाल चॅनलवरती जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना.